नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावका न चैनं क्लेहयन्त्यापो न शोषयति मारुतः दिवसामा गुणरात्र धावते सकाळ संध्याकाळ सूत्रधार जो या साऱ्याचा नामतयाचे कायतयाच्या मनात धडले नवळे कधी कुणा क्षणात होते संभव सारे क्षणापूर्वीचे असंभव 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 स्वप्नातही वाटलं नव्हतं हे सगळं पुन्हा माझ्या डोळ्यांना दिसेल. सुलेखा खूपच बोलत असते तुमच्याबद्दल. हो तशी ती कुणाचीच आहे. श्रीरंग रानडे हे नाव ओळखीच वाटतय तुम्हाला. सुलेखा सोपाना सोबत इथे तुम्ही ओळखता का त्यांना? ते सुलेखा. अभी अरे काय झालं? सुलेखा वाढायला लागलेल्या आगीत जळून सोपान आजोबांचा मृत्यू झाला होता ना. हो ना. मग हा काय म्हणतोय? वाढायला लागलेली आग. कुठली आग? अगं असं काय करतेस सुलेखा? तुला चांगलं माहितीये कुठली आग ते. नंतर तू गेली होतीस ना वसईला. अच्छा अच्छा तुम्ही शास्त्रींच्या वसईच्या वाड्याबद्दल बोलताय? पण मग त्याचा आणि सोपान आजोबांचा काय संबंध आहे? म्हणजे अगं असं काय करतेस सुलेखा तू? वसईच्या वाड्यातल्या आगीतच सोपान आजोबा. हो अच्छा अच्छा तुम्ही त्या सोपान आजोबांबद्दल बोलताय? अरे हो त्यांचं पण नाव सोपानच नाही का? व्हॉट अ कोइन्सिडन्स. म्हणजे काय? आमच्या शेजारी एक सोपान आजोबा राहतात 302 मध्ये. सोपान जोगळेकर. ते रिटायर्ड आहेत. म्हणजे काय लेख आणि सून दिवसभर घराबाहेर असतात. मग कधी कधी गप्पा मारायला माझ्याकडे येतात ते इथे. त्यांच्याबद्दल बोलतोय अभि. हो की नाही रे अभि? सोपान जोगळेकर. हा इन्कम टॅक्स मध्ये होते आधी, रिटायर झाले. इतके स्वीट आहेत म्हणून सांगू तुम्हाला. तुम्ही एकदा भेटलं पाहिजे त्यांना कुसुमात. नाही पण सुलेखा मी इतके वेळा येते मला नाही कसे दिसले ते. बघा आता तुम्ही इतके वेळा इथे सुद्धा येताय पण अभिमान पहिल्यांदाच भेटला. हो की नाही? खरंच आहे. आणि म्हणजे त्या सोपान आजोबांचं माझ्या लक्षातच नाही हो. आय मीन त्यांचं पण नाव सोपान आहे हे एकदम त्यांना निघूनच गेलो. तसं खूप वाईट झालं नाही का? म्हणजे आगीत जळून मरणं. अगं जाऊ दे ग सुलेखा, तू कशाला एवढा विचार करतेस? हा अभिमान असा पटदिशी सोपान आजोबा असं म्हणाला ना म्हणून मला वाटलं मी कशी बावळटे बघ ना. अगं ते आगीत जळून गेले आणि ते असते जिवंत तरी त्यांचा आणि तुझा काय संबंध? हो की नाही? हा अगं जा ना तू चहा टाक ना. तोपर्यंत मी तुझ्या अभिशी गप्पा मारते. काय अभिमान?
कुठे राहतोस तू? हा आणि आमच्या सुलेखाला कुठे भेटलास तू? काय रे? श्रीरंग रानडे. माझा श्री दादा. तेव्हा आमच्या वसई गावात पुलाचं बांधकाम सुरू होत. कॅप्टन चार्ल्स स्मिथ नावाचा ब्रिटिश अधिकारी त्या बांधकामाचा मुख्तार होता. श्री दादा त्याचा सहाय्यक म्हणून या गावात आला. लंडनहून शिकून आलेला, त्यामुळे तो अर्धा साहेबच वाटायचा. पुढे श्री दादाची आणि महादेव दादाची घनिष्ठ मैत्री झाली. मग वरचे वर श्री दादाच या वाड्यात येणं जाणं सुरू झालं. परक्यांशी फारस न बोलणारी पार्वती वहिनी श्रीदादाशी मात्र मोकळेपणानं बोलायला लागली. मग पुढे कधीतरी श्रीदादाच या वाड्यावर येणं जाणं बंद झालं. ते का बंद झालं हे कळण्या इतपत मी तेव्हा मोठा नव्हतो. मग पार्वती वहिनीची आणि महादेव दादाची भांडण, त्यानंतरच ते दुष्टचक्र. मला नेहमीच वाटत आलंय या सगळ्याशी श्री दादाचा काही ना काहीतरी संबंध होता. पुढे श्री दादाचं काय झालं, कुठे गेला, काहीच कळलं नाही. पण त्याचा तो हसरा लाघवी चेहरा माझ्या कायम स्मरणात राहिला. आणि आज इतक्या वर्षांनी तुमच्या रूपानं तो पुन्हा डोळ्यासमोर आलाय डॉक्टर सामंत. तोच चेहरा, तेच नाक आणि मुख्य म्हणजे तेच निळेशार डोळे. पण आजोबा, शुभ्रा पार्वती आजीचं रूप आहे. मी महादेव दादांसारखा दिसतो असं तुम्ही म्हणता, आणि आता डॉक्टर सामंत, हे जरा खूपच फारफेस्ट आहे असं नाही वाटत तुम्हाला? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का मी सुद्धा जे म्हणायचंय ते काळच सिद्ध करेल. कोणी विश्वास ठेव अगर ना ठेव, माझा मात्र विश्वास बसला आहे. जुनी पात्र पुन्हा रंगमंचावर आली आहेत. एक नवा खेळ सुरू करण्यासाठी किंवा जुना अधुरा राहिलेला खेळ संपवण्यासाठी बघ सुलेखा, पुढच्या वेळी येईन ना मी, त्यावेळेला काहीतरी शिरा विरा करून घेऊन येईन. हा येऊ का आता मी? बरं आहे. अच्छा चल, सावकाश जा. हो हो, पोहोचलात की फोन करा. हो हो. सुलेखा
सोपान जोगळेकर. सोपान जोगळेकर हेच नाव सांगितलंस ना त्यांना? कुठे राहतात? 302 मध्ये. अच्छा, आणि काय इन्कम टॅक्स डिपार्टमेंट मधून रिटायर झालेत का? बिचारे सोपान आजोबा. मुलगा आणि सून दिवसभर घराबाहेर असतात, हो ना? मग काय छंद म्हणून ते लोकांच्या गाडीखाली येतात का? अभी तू माझं ऐकून घेणार आहेस का? थोडं तुझंच ऐकतोय, तुझंच तर ऐकतोय. मगापासून तू त्या बाईला ज्या काय टेपा लावतेस ना, मग काय सांगायला हवं होतं त्यांना? हेच की माझ्या हातून चुकून एक ऍक्सिडेंट झाला. काय प्रॉब्लेम काय हे सांगण्यामध्ये? प्रॉब्लेम काय? माझा प्रॉब्लेम काय आहे हे जर तुला समजणारच नसेल तर मग मी काय बोलणार ना अभि? माझ्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक हालचालीवर हे लोक संशय घेतात. यांचा मुलगा गेला संशय माझ्यावर. आता गणपतीत पण एवढा मोठा तमाशा झाला माहितीये? कसला तमाशा? मी आधी इकडे गेले होते ना. काय तू त्या त्या आधीकडे गेली होतीस? हो अरे, म्हणजे गणपतीसाठी गेले होते. पण तुला गरज काय होती त्या घरात पाऊल टाकायची? माझा चांगोलपणा तोच नडतो नाही. एनिवे, मी तुला का सांगते हे सगळं? तुला वाटेल तेव्हा तू मला भेटायला येतोस, तुला वाटेल तेव्हा तू गायब होतोस. सगळं जग मला गुन्हेगार समजत, त्यात तुझी भर. सुलेखा प्लीज, मी तुझ्यावर कुठलाही संशय घेत नाहीये. पण हे सोपान आजोबांचं काय लफड आहे? कुठल्या आगीबद्दल बोलत होत्या त्या? मला नाही माहित रे बाबा, त्यांच्या वसईच्या वाड्यावर कोणीतरी सोपान आजोबा होते. आता ते आगीत कुठेतरी गेले आणि त्यांना सगळ्यांना असं वाटतं की ओ गॉड, हे केवढा मोठा कन्फ्युजन आहे. हे बघ सुलेखा, मला ना या सगळ्यामध्ये पडायचंच नाही. अरे काय सोपान आणि वाडा, बट या तुझ्या कुसुमात्या, शी सीम्स अ नाइस सोल. पण शेवटी शास्त्रीच. सुलेखा सोड ना आता हे सगळं, सोड सोड सोड. आज आपण इतक्या दिवसांनी भेटलोय, सो लेट्स गो फॉर अ ड्राईव्ह अँड कॉफी. जा, पटकन जाऊन तयार हो, तोपर्यंत मी जरा गप्पा मारतो सोपान जोगळेकरांची. अभी थँक्स, माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल. तू मला थँक्स बोलण्याची संधी कधी देणार आहेस? लग्नाला हो कधी म्हणणार आहेस? जा, सोपान जोगळेकरांबरोबर तुला गप्पा मारायच्या आहेत ना, चहा घेऊन येते. हॅलो प्रिया, राधा बोलते. कशी आहेस?
ठीक, तू सांग. मी बरी आहे. तुझ्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं होतं, पण नाही अगं, बोल ना वहिनी. नाही, मला प्रथमेशविषयी पण थोडंसं बोलायचं होतं. प्रिया, मला असं वाटतं तुझा अंदाज खरा असावा. पण काय, तरी काही गोष्टी कन्फ्युजिंग आहेत. म्हणजे मी एक एक्सपेरिमेंट करून पाहिला. मागे प्रथमेश जी सीडी बघून घाबरला होता ना, ती सीडी मी पुन्हा लावली. म्हणजे सुरुवातीला तो एकदम नॉर्मल होता, आणि त्या कार्टून फिल्म्स मधली कॅरेक्टर्स जेव्हा त्यांनी पाण्यात बुडताना पाहिली ना, तेव्हा तो एकदम घाबराघोबरा झाला. ओरडाओरडा करायला लागला, माझ्याशी खूप भांडायला लागला. त्याला टीव्ही बंद करायचा होता. माझ्या हातातनं रिमोट सुद्धा काढून घेतला त्याने. शेवटी टीव्ही बंद करून तसाच आत निघून गेला. पण प्रिया, म्हणजे तुझा अंदाज असा होता की त्याला पाण्याची भीती वाटते, पण मग त्याला पाण्याची भीती वाटते की पाण्यात बुडायची? वहिनी, तू काय म्हणालीस? त्या सीन मधली ती कॅरेक्टर्स पाण्यात बुडताना दाखवली होती ना. बघ, तुझ्या लक्षात येते का वहिनी? माझ्याही मनात हे आलं प्रिया, पण आपण जी पॅम्पलेट्स पाहिली त्यात फक्त स्विमिंग पूल होता. त्यात तर कुणीच बुडत नव्हतं किंवा कुणी स्विमिंग सुद्धा करत नव्हतं. मग याचा अर्थ काय? प्रथमेश का घाबरला असेल प्रिया? का वहिनी, माझं ना आता डोकं काम नाही करत आहे. आय एम सॉरी प्रिया, मला कळतंय तुझी मनस्थिती नीट नाही आहे, आणि अशा वेळेस मी तुला डिस्टर्ब करते ना. आय एम सॉरी. नाही ग वहिनी, तसं काही नाही आहे. उलट, त्या सगळ्या विचारांमधून बाहेर यायचं असेल तर मन दुसरीकडेच गुंतवायला हवं. प्रिया, तुला जर जमणार असेल तर प्लीज जरा येऊन जाशील का? नाही, नको, मीच येते घरी. बाबांनाही भेटता येईल. चालेल, ठेव फोन. हो. आजोबा तुमच्याशी जे काही बोलले त्याबद्दल तुमचं काय मत आहे हे मी समजू शकतो. बिलीव मी, माझ्याही फिलिंग्स तुमच्यासारख्याच आहेत. मला अजिबात अपेक्षा नव्हती की आजोबा असं काहीतरी बोलतील.
तुम्हाला या सगळ्या भाकड कथा वाटत असतील ना, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा आमच्यावर विश्वास बसावा म्हणून आम्ही हे सगळं ठरवून केलं आहे. पण तसं नाही आहे. तसं काही नाही आहे, मला माहिती आहे मिस्टर शास्त्री. आणि मला तशी शंकाही आली नाही. मिस्टर शास्त्री, उद्या मिसेस शास्त्रींना घेऊन तुम्ही क्लिनिकवर या, आपण तिथेच बोलू. मी वाड्यावर यावं असा आग्रह त्यांनीच धरला होता ना.